ह्या व्हिडिओच्या प्रिव्हियस पार्ट 1 आणि पार्ट 2 अपलोड केलेला आसा. तुम्ही पळयन जाल्यार खंडित पळोवन मागीर ह्या व्हिडिओ पळोवच्याक कंटिन्यू करियंती. हाय, आमचे वासरीक स्वागत. शेणा कूड हे मदेच कूड. ह्या कुडाचे पुरमोळ कसं म्हळ्यार तांदला मोड्याचे पुरमोळ येता. फुडली कालांतू तांदूळ भलकारी स्टोर करचे आशिल्ले. तांदला मोड कसं म्हणून चिकी वेळांनी सांगता. ह्या कुडाचे विशेष कसं म्हळ्यार जी नाल शेणांत कसं म्हणचे शेणा नाल हाका शेणा कूड म्हणून सांगचे. थंडाई लागल्यार तांदूळ वायट जाता म्हणून तशी शेणा नाल केलेला. आता कालांतू तांदला मोडो घरा ओकल असला मात्र हाडता ती. ते कसं आंबो घालून कसला यूज करता बरं गॉड घालल्यावर चेशल सामो हार्ड असं साईज या पळा वेइंग मशीन. तुला बहार आता देवस्थानात पळोवचें पडटा. हें कसं म्हणून सांगू येत की टेलिग्राफ मशीन या रेग्युलेटर फॅना रेग्युलेटर उन्हें 1-2 kg असाची वेट आ साल असतं या आशिला 60 संद गेला. द जय इंजिनियरिंग वर्क्स लिमिटेड कलकत्ता, मोस्टली कलकत्ता CAL म्हणून बरोबर फुल्ल होऊन जाता स्लो केला रे. आणि हाका कारांतू 5 गेर असला म्हण की का 6th इयर्स आता रेग्युलेटर 5 मात्र बट हांगा 6 टच कॅपॅसिटी रेग्युलेटर असते युजुअली. या कसं म्हणाल रेजिस्टन्स यूज करून करंट उणी करते तशी फॅन स्लो जात तशी. आताच हीट प्रोड्यूस जायना बट हांगा हीट प्रोड्यूस जाता. आता या पुरे मेटल लोकट कास्ट आहे नसका या प्लास्टिक बस इतले प्लास्टिक. बट आताचे फुल प्लास्टिक. 1-2-3 वेळा गुंडेल्यार मोण वता. ऑलमोस्ट पूर्ण नमुनेचे कटर पूर्ण नमुने साईज मेळटा. कोल्ड्स आसा कसं की पुरो मागशी घरा कसं व्रत असल्यार हांगाचे पुरा वस्तू काडचे. शेवयची ओके शेवय दंत आताच म्हणजे सिमिलर अशी काइंड आशी ना आता स्टाईल सिमिलर जनरेशन गेला म्हण की शेवय दंत चेंज जाता. या कसं मेटल म्हणजे काशा तांबे हा पूड आहे गपाट आणि पूड आहे या ट्रंक पॅट म्हणतात. अनबल निकल बापमाल कपड पुरायशी दवर नशिला. बापमाल कपड आजी केस मग बापमाल फॅट असेल बापमाल दवरचे असेल आणि तू पुरा 1 फाट पुढे पण असता असेल पुढे म्हणजे आता मिलिटरी पुरे असता. गन्न नाही गन्न दवरू नाही तांगेल सामान दवर पंचांग फुल्ली बाईन तू उद्द तांच्या हे आते असं पूर कडेन पळोवचें मेळटा.